नमस्कार, सनी सुनीलकडे या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी सुनीलकडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल करा. जेव्हा जेव्हा व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow. मित्रांनो, आज आपण फॉग सेंट विषयी बोलणार आहोत. मित्रांनो, हा सेंट मी 5 वर्ष झाले वापरत आहे. नुकतंच टीव्हीला ऍड आलेली फॉग फरक पडत आहे. सर्वात भारी सेंट आहे हा आणि याचा सुगंध एक नंबर आहे. मी बरेच वर्ष हा सेंट यूज करत आहे. मला एका गोष्टीची खंत वाटते, ती म्हणजे याचा सुगंध पसरत असता तर बरं झालं असतं. तुम्ही एक वेळा यूज करा. मला तर हा सेंट आवडतो. याची किंमत 185 रुपये. आज आपण इथे थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.